मम्मी खीर खूप छान झाली। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। सर्वप्रथम तुम्हा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा। तर आज आपण बुद्ध पौर्णिमा विशेष तांदळाची खीर बनवणार आहोत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 लिटर गाईचे दूध मी गरम करून घेतलेले आहे। 4 चमचे मी आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेला आहे। तुम्हाला आंबे मोहर तांदूळ नको असेल तर तुम्ही इंद्रायणी तांदूळ सुद्धा घेऊ शकता। गरजेनुसार तूप घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर आहे, अर्धा चमचा वेलची पूड आहे, चिमूटभर मीठ आहे, बदाम आणि पिस्ता आणि चारोळे घेतलेले आहेत। तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता। तांदळातलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे। मिक्सरमधून असे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक पावडर करायची नाहीये। गॅसवरती मी नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे, ती गरम झालेली आहे। आता त्यामध्ये तूप टाकूया। 1-2 चमचे मी तूप टाकलेलं आहे। तूप गरम झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले तांदूळ टाकूया। हे तुपामध्ये छान आपल्याला तांदूळ परतून घ्यायचे आहेत। कसे भाजून झालेले आहेत, त्याचा रंग चेंज होईपर्यंत भाजायचं नाही आपल्याला। आता आपण गरम करून घेतलेलं दूध टाकूया। एक 10 मिनिटं आपल्याला मंद गॅसवरती तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत। आपल्याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे। मंद गॅसवरती मी शिजवून घेतलेला आहे तांदूळ। खिरीला आपले छान दाटसरपणाही आलेला आहे आणि आपले तांदूळही छान शिजलेले आहेत। मी तुम्हाला दाखवते। छान शिजलेलं आहे आपलं तांदूळही। एक तडका पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे। एक अर्धा चमचा मी तूप टाकलेला आहे। घेतलेले ड्रायफ्रूट टाकायचे आहेत। असं भाजून घेतल्यामुळे आपल्या खिरीला छान चव येते आणि खाताना हे छान क्रिस्पीही लागतात। हलकीसेच भाजून घ्यायचे आहेत। आता गॅस बंद करायचा आहे। एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे। आता आपण घेतलेली साखर टाकायची आहे। आणि हे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत। मिक्स करून घ्यायचे आहे। चिमूटभर घेतलेलं मीठ टाकायचं आहे। एकजीव करून घ्यायचं आहे छान। आणि 5 मिनिटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत। 5 मिनिटं झालेली आहेत। साखर शक्यतो शेवटीच टाकायची आहे, नाहीतर आपली खीर अशी चिकट होऊ शकते। आता 5 मिनिटं झालेले आहेत साखर टाकून झाल्यानंतर। आता मी वेलची पूड टाकत आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। वेलची पूड सगळ्यात शेवटीच टाकायची आहे, म्हणजे त्याचा सुवास दीर्घकाळ राहतो। आता आपली खीर तयार झालेली आहे। ही खीरची कन्सिस्टन्सी आहे, जास्त पातळही नको जास्त घट्टही नको। अजून तुम्ही शिजवली तर ती थोडा वेळ थंड झाल्यानंतर अजून दाट होऊ शकते, म्हणून या पद्धतीनेच करून घ्यायची आहे। बुद्ध पौर्णिमा विशेष आपली तांदळाची खीर तयार आहे। तुम्हीही या बुद्ध पौर्णिमेला ही खीर करून पहा आणि कशी झालेली आहे मला कमेंट्स करून कळवा। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।